नमस्कार. DK's एज्यू चॅनल आयोजित मोबाईल बेस्ड शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती कार्यशाळेमध्ये मी धनंजय कुलकर्णी आपणा सर्वांचं स्वागत करतो. 3 दिवसीय शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती कार्यशाळेमध्ये आपण स्क्रीन रेकॉर्डिंग कसे करावे, त्याचे स्टँडर्ड सेटिंग काय असावे, तसे व्हिडिओ एडिटिंग कसे करावे आणि त्याचप्रमाणे टेक्स्ट, इमेजेस आणि PDFच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक व्हिडिओ कसा तयार करायचा आणि तो कसा एक्सपोर्ट करायचा, या सर्व गोष्टींची माहिती आपण या कार्यशाळेमध्ये घेणार आहोत. कार्यशाळेचा आजचा पहिला दिवस आहे. आजच्या पहिल्या दिवसामध्ये आपण स्क्रीन रेकॉर्डिंगचे सेटिंग आणि प्रत्यक्ष स्क्रीन रेकॉर्डिंग कसे करायचे याबाबतची माहिती घेऊयात. चला तर पाहूयात स्क्रीन रेकॉर्डिंग कसे करायचे. कार्यशाळेच्या आजच्या पहिल्या दिवसामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या पहिल्या दिवशी आपण स्क्रीन रेकॉर्डिंग सेटिंग आणि प्रत्यक्ष आपल्या मोबाईलचा स्क्रीन आहे तो रेकॉर्ड कसा करायचा याबाबतची माहिती पाहणार आहोत. स्क्रीन रेकॉर्डिंग करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं एक चांगलं स्क्रीन रेकॉर्डिंग ॲप आपल्या मोबाईलमध्ये असणं गरजेचं आहे. तर ते कोणतं ॲप असावं, तर आपल्याला प्ले स्टोअरवरती जायचं आहे आपल्या मोबाईलच्या आणि सर्च बारमध्ये DU रेकॉर्डर हे नाव आपल्याला सर्च करायचं आहे. DU रेकॉर्डर हे ॲप आणि मग आपल्याला त्या ठिकाणी ते ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करायचं आहे. माझ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी ते मी इन्स्टॉल केलेलं आहे. या प्रकारचा आयकॉन समोर आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. DU रेकॉर्डर हे नाव दिसत आहे. माझ्या मोबाईलमध्ये मी ते इन्स्टॉल केलेलं आहे. DU रेकॉर्ड इन्स्टॉल झाल्यानंतर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ॲप ओपन करायचं आहे. ॲप ओपन झाल्यानंतर या प्रकारचा इंटरफेस आपल्याला दिसतो. वरती आपल्याला 4 ऑप्शन आहेत. एक व्हिडिओचा ऑप्शन आहे, त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे कॅमेरा, तिसरा ऑप्शन आहे वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स दिसत आहेत, टूल्सचा आयकॉन आहे आणि सर्वात शेवटचा जो ऑप्शन आहे, शेवटचा आयकॉन आहे तो म्हणजे सेटिंगचा आयकॉन आहे. गिअर आयकॉन आपल्याला दिसत आहे. पहिले 3 ऑप्शनवरती आपल्याला फारसं लक्ष द्यायचं नाही आहे आणि ते आपल्या उपयोगाचेही नाही आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, कोणतंही ॲप आपल्या मोबाईलमध्ये आपण इन्स्टॉल केल्यानंतर त्या ॲपचं सेटिंग करणं महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे आपण आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्क्रीन रेकॉर्डिंगचं जे ॲप आपण इन्स्टॉल केलेलं आहे DU रेकॉर्डर, तर त्याचं सेटिंग अगोदर करणं महत्त्वाचं असतं. व्हिडिओ रेकॉर्ड झाल्यानंतर त्याचं सेटिंग आपल्याला नाही करता येत. तुम्ही ज्या प्रकारचं सेटिंग तिथं बाय डिफॉल्ट दिलेलं असतं तर त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असू शकतो. तर आपल्याला पाहिजे तसं आपल्याला त्याचं सेटिंग करता आलं पाहिजे. ते पहिल्यांदा कसं करायचं ते पाहूयात. आपण क्लिक करूयात सेटिंगच्या आयकॉनवरती. सेटिंगच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिला ऑप्शन आपल्याला मिळतो व्हिडिओ सेटिंग. व्हिडिओ सेटिंगमध्ये व्हिडिओ रिझॉल्युशन हा पहिला ऑप्शन असतो. आपल्या व्हिडिओचं रिझॉल्युशन काय असावं, जर तुमचा मोबाईल चांगला न्यू व्हर्जनचा असेल तर तुम्हाला 1080 पिक्सेल हा ऑप्शन मिळतो. नसेल तर 720वरतीही आपण व्हिडिओ रेकॉर्ड केला, स्क्रीन रेकॉर्ड केला तरी चालतो. म्हणजे रेकॉर्ड झाल्यानंतर तो व्हिडिओ आहे तो 720 या रिझॉल्युशनमध्ये तयार होतो. मोबाईल जर चांगल्या व्हर्जनचा असेल तर 1080 म्हणजे चांगली क्वालिटी पाहिजे असेल तर. त्यानंतर 540, 480, 360 म्हणजे हे खाली लो क्वालिटीचे व्हिडिओ रिझॉल्युशन्स आले. तर सगळ्यात स्टँडर्ड, सगळ्यात हाय कोणतं असतं तर ते आपण याच्यामध्ये रिझॉल्युशन सिलेक्ट करायचं. माझ्या मोबाईलमध्ये 1080 दिसत आहे तर मी 1080वरती क्लिक करतो. तुमच्या मोबाईलमध्ये जर 720 पिक्सेल सर्वात हाय दिसत असेल तर 720 करा. ठीक आहे. म्हणजे याच्यामध्ये व्हिडिओ रिझॉल्युशनमध्ये जेवढं हाय रिझॉल्युशन आहे जास्तीत जास्त तेवढं आपण सिलेक्ट करायचं आहे. दुसरा ऑप्शन आहे व्हिडिओ क्वालिटी. व्हिडिओ तयार होत असताना तो कोणत्या बिट रेटला तयार व्हावा हे आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये असणाऱ्या प्रोसेसरवरती किंवा मोबाईलच्या व्हर्जनवरती ठरत असतं. जर हाय MBPSवरती जर आपण व्हिडिओ तयार केला तर तो फार MBमध्ये म्हणजे त्याची साईज खूप वाढते. म्हणून आपण आपल्या व्हिडिओची साईज प्रमाणामध्ये राहिली पाहिजे आणि व्हिडिओची क्वालिटी चांगली आली पाहिजे. यासाठी आपण मध्यम स्वरूपाचं जे सेटिंग आहे बिट रेटचं ते करायचं आहे. मी या ठिकाणी 8 MBPS हा बिट रेट आहे तो सिलेक्ट केलेला आहे. अगदी आपण 5 MBPSचं जरी बिट रेट सिलेक्ट केला तरी आपला व्हिडिओ उत्तम बेस्ट क्वालिटीचा तयार होतो. पण फार लोही बिट रेट ठेवायचा नाही, जेणेकरून मग आपला व्हिडिओ आहे तो ब्लर दिसतो किंवा खराब दिसतो, त्याची क्वालिटी आहे ती लो येते. तर सर्वसाधारण मी या ठिकाणी 8 MBPS हा बिट रेट इथं सिलेक्ट करत आहे. त्यानंतर फ्रेम रेट आहे
FPS हा जो ऑप्शन आहे तो ओपन करायचा. आपण मोबाईलवरती व्हिडिओ तयार करत असतो तर आपल्याला त्याच प्रकारचा म्हणजे मध्यम स्वरूपाचा जो फ्रेम रेट आहे तो ठेवायचा आहे. इथं वेगवेगळ्या प्रकारचे फ्रेम रेट आहेत. 60 आहे, सगळ्यात हाय 60 आहे. सगळ्यात पहिला आहे ऑटो रिकमेंडेड, तर तो न ठेवता आपण 60, 50, 40, 30, 25 फार लोही ठेवायचा नाही, फार हाय पण नाही ठेवायचा फ्रेम रेट. साधारण आपण मोबाईलसाठी 30 फ्रेम रेट ठेवूयात, म्हणून मी या ठिकाणी 30वरती सिलेक्ट केलेला आहे. आणि आपण आता पुढच्या ऑप्शनकडे जाऊयात. रेकॉर्ड ऑडिओ करत असताना सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी आपल्याला 4 ऑप्शन मिळतात. मायक्रोफोन, इंटरनल ऑडिओ, मायक्रोफोन आणि इंटरनल ऑडिओ आणि म्यूट. हा ऑप्शन म्यूट कधीही करायचा नाही, नाहीतर मग तुमचा आवाजच रेकॉर्ड होणार नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं रेकॉर्ड ऑडिओ हा ऑप्शन निवडत असताना मायक्रोफोन हा ऑप्शन आपला ऑन आहे का ते चेक करायचं प्रत्येक वेळेस, ज्या वेळेस तुम्ही व्हिडिओ रेकॉर्ड कराल. व्हिडिओ ओरिएंटेशन ऑटो आहे. ऑटो केलात तर तुम्ही जसा मोबाईल तुमचा रोटेट होईल त्याप्रमाणे तुमचा स्क्रीनही रोटेट होईल. जर तुम्हाला लँडस्केप ठेवायचा असेल म्हणजे हॉरिझॉन्टल मोडला, सर्वसाधारणपणे यूट्यूबचे व्हिडिओ आहेत ते लँडस्केप मोडला, हॉरिझॉन्टल मोडला रेकॉर्ड केले जातात आणि ते अपलोड केले जातात. आणि दुसरा ऑप्शन आहे पोर्ट्रेट. ज्यावेळेस आपल्याला मोबाईलवरती वेगवेगळ्या ॲपची माहिती द्यायची असते त्यावेळेस पोर्ट्रेट हा ऑप्शन आपण निवडायचा आहे. आणि यूट्यूबचा व्हिडिओ ज्यावेळेस आपण रेकॉर्ड करत असू त्यावेळेस हॉरिझॉन्टल मोड म्हणजेच लँडस्केप मोड आहे तो आपण सिलेक्ट करायचा आहे. आता मी डिओ रेकॉर्डर ॲपची माहिती देत आहे त्यामुळे मी पोर्ट्रेट हा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. ठीक आहे. व्हिडिओ ओरिएंटेशनमध्ये पोर्ट्रेट मी केलेला आहे. तुम्ही ऑटो ठेवलं तरी चालेल. यानंतर व्हिडिओ लोकेशन काय आपल्याला सेट करायची गरज नाही वेगळ्या प्रकारे. इंटरनल स्टोरेजला ऑलरेडी ते त्याचा फोल्डर आहे, तो रेकॉर्डरचा फोल्डर आहे तो तयार होतो. जर तुम्हाला SD कार्डवरती जो फोल्डर तयार व्हायचा असेल तर SD कार्ड सिलेक्ट करा. मी इंटरनल स्टोरेजला मला हवं आहे म्हणून मी इंटरनल स्टोरेजवरती क्लिक केलेलं आहे आणि तिथं रेकॉर्ड मास्टर नावाच्या या फोल्डरमध्ये माझे सर्व व्हिडिओ रेकॉर्ड केलेले ते सेव्ह होणार आहेत. त्यानंतर पुढे कोणत्याच ऑप्शनवरती क्लिक करून का इन्व्हर्ट व्हिडिओ कलरवर याच्यामध्ये काही बदल करायचा गरज नाही. पण आता खाली येऊयात. कंट्रोल सेटिंग नावाचा ऑप्शन आपल्याला मिळतो. याच्यामध्ये पहिला आहे रेकॉर्डिंग मोड. रेकॉर्डिंग मोडवरती क्लिक केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं चेक करायचं 2 ऑप्शन आहेत, स्टँडर्ड आणि बेसिक. आपला मोबाईल जर चांगला असेल, न्यू व्हर्जनचा असेल तर स्टँडर्डवरती क्लिक करा. नसेल थोडंसं आपला जुना मोबाईल असेल जुन्या व्हर्जनचा तर बेसिकवरती क्लिक केलं तरी चालेल. म्हणजे रेकॉर्ड मोड आहे हा स्टँडर्ड ठेवा. त्यानंतर ह्या रेकॉर्डरचा जो आयकॉन आहे तर तो आयकॉन आपल्याला साईडला रेकॉर्डिंगमध्ये कुठेतरी दिसतो तर तो दिसू नये विंडोजमध्ये आपल्या रेकॉर्डिंगच्या, म्हणून हा ऑप्शन आपण हाईड नावाचा ऑप्शन आहे तो ऑन करून ठेवलेला आहे. हाईड द रेकॉर्ड विंडो वेन रेकॉर्ड हा ऑन करून ठेवायचा आहे. जर तुम्ही तो डिसेबल करून ठेवलात तर जो रेकॉर्डरचा आयकॉन आहे या ठिकाणी कुठेही तो तुमच्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड होईल आणि तो दिसेल. त्यानंतर बाकी कोणत्याही ऑप्शनमध्ये बदल करू नका. खाली कंट्रोल सेटिंगमधले पहिले 2 ऑप्शन आणि खालचं ऑप्शन आहे काउंटडाऊनचं. आपल्याला या ठिकाणी रेकॉर्ड करण्याच्या अगोदर काही आकडे आपल्याला स्क्रीनवरती दिसतात, म्हणजे आपल्याला तेवढा तयारीला वेळ मिळतो. तर या ठिकाणी आपण 5 सेकंदाचा काउंटडाऊन लावलेला आहे. इथं वेगळे ऑप्शन असतात, नो काउंटडाऊन, 3 सेकंड, 5 सेकंड अँड 10 सेकंड. जनरली आपण 5 सेकंदाचा काउंटडाऊन इथं लावून ठेवलेला आहे. आता मला डिओ रेकॉर्डरचा जो आयकॉन आहे किंवा बटन आहे तो मला स्क्रीनवरती नको आहे. जे काही आहे ते मी वरून नोटिफिकेशन बारवरूनच माझं रेकॉर्डिंग आहे ते मी कंट्रोल करेन. त्यासाठी मी हा ऑप्शन पण एनेबल करून ठेवलेला आहे हाईडचा. यानंतर पुढच्या कोणत्याच ऑप्शनमध्ये बदल करायचा नाही. पुढचा सेक्शन आहे तो म्हणजे रेकॉर्डिंग टूलचा सेक्शन. याच्यामध्ये वेगवेगळे टूल्स आपल्याला डिओ रेकॉर्डर देत असतं. स्क्रीनशॉट, चालू रेकॉर्डिंगमध्ये आपल्याला स्क्रीनशॉट हवा असेल तर हा ऑप्शन आहे तो एनेबल करून ठेवायचा ऑन करून. जर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही स्वतः दिसावेत असं वाटत असेल तर कॅमेरा ऑन करून ठेवायचा आहे. कोणत्या तरी कोपऱ्यात तुम्ही दिसाल म्हणजे त्याची अलाइनमेंट तुम्हाला करता येईल, आपण कुठल्या कोपऱ्यामध्ये नक्की दिसावे. तर कॅमेरा ऑन केल्यानंतर आपण ते आपल्या रेकॉर्डिंग व्हिडिओमध्ये आपण दिसतो. त्यानंतर डिओ आणखीन एक ऑप्शन आपल्याला देतो की आपल्या व्हिडिओ जी आहे ती ऑटोमॅटिक GIF फाईल तयार होते. वेगवेगळ्या प्रकारची GIF आपण पाहतो तर आपल्या व्हिडिओची GIF फाईल आपल्याला तयार करता येते. एवढे पहिले 3 ऑप्शन आहेत, एवढे टूल्स आहेत. त्यानंतर रिजन रेकॉर्डिंग आहे. रेकॉर्डिंग करताना ठराविक भागच आपल्याला, बाकीचा भाग घ्यायचा नाही आहे. फक्त हा मधलाच पार्ट वाईट दिसत आहे हायलाईट झालेला, तर एवढाच भाग आपल्याला दाखवायचा आहे त्याच्यामध्ये.
तर ते रिजन रेकॉर्डिंगमध्ये आपण तेवढाच भाग दाखवू शकतो, तेवढ्याच भागाचं रेकॉर्डिंग आपण करू शकतो. मी सध्या तो काही निवडत नाही आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपण रेकॉर्डिंग केल्यानंतर खाली उजव्या कोपऱ्यात नाही तर डाव्या कोपऱ्यात आपल्याला DU रेकॉर्डरचं वॉटरमार्क दिसतो. तो का दिसतो? तर आपण त्याचं सेटिंगच केलेलं नसतं. सगळ्यात महत्त्वाचं, वॉटरमार्कवरती क्लिक करायचं. जर वॉटरमार्क ऑन केला तर त्याचा जो वॉटरमार्क आहे, DU रेकॉर्डर हे नाव आहे, तर ते तुमच्या व्हिडिओमध्ये दिसणार रेकॉर्ड झाल्यानंतर. जर हा ऑप्शन बंद करून ठेवला तर DU रेकॉर्डरचा वॉटरमार्क आहे तो आपल्या व्हिडिओमध्ये येणार नाही, म्हणून हे डिसेबल करून ठेवायचं. त्यानंतर टूल्समध्ये पुढचं ऑप्शन आहे ब्रश. जर ब्रश ऑन केला तर वेगवेगळ्या प्रकारचं ब्रशचा हा पॉपअप थोडासा आपल्याला दिसतो. त्याच्यामध्ये वेगवेगळे ऑप्शन असतात. ब्रश असतो, शेप्स असतात, चौकोन, एखादा मुद्दा तुम्हाला महत्त्वाचा दाखवायचा आहे, चौकोन करायचं किंवा गोल करायचं. समजा मी हे टूल निवडलं आणि रेकॉर्डिंग रिजन हे मला दाखवायचं, तर या प्रकारे मी ते सिलेक्ट करू शकतो. किंवा तुम्हाला गोल केलात तर हा ऑप्शन तुम्हाला चेंज व्हॉईसचा दाखवायचा आहे. म्हणजे असं थोडंसं ॲनोटेशन्ससाठी ह्या ब्रशचा उपयोग होतो. तर तो मी सध्या बंदच करून ठेवत आहे. मला त्याची गरज नाही, कारण माझा माऊस पॉईंटर आहे तो दिसत आहे. मला जे काही सांगायचं आहे ते मी माझा माऊस पॉईंटर तिथं नेऊन तुम्हाला दाखवत आहे. चेंज व्हॉईसमध्ये फारसा बदल करायचा नाही, आपलं ओरिजिनल व्हॉईस आहे तोच ठेवायचा आहे. सेट पॉपअप विंडो इमेज, जर तुम्हाला या ठिकाणी इमेज सेट करायची असेल, इथं जे पॉपअप दिसतो DU रेकॉर्डरचा, त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःची इमेज ठेवू शकता. मी माझ्या चॅनेलचा लोगो आहे तो मी इथं सेट केलेला आहे आणि कन्फर्म म्हणायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तो पॉपअपमध्ये तुमचा लोगो दिसेल DUच्या ऐवजी. त्यानंतर पर्सनलाइज्ड वॉटरमार्क फॉर रेकॉर्डिंग चालू असताना जसा DU रेकॉर्डरचा वॉटरमार्क येतो तसं तुम्हाला वाटते माझं स्वतःचं नाव यावं, तर या ठिकाणी तुम्ही ते तयार करून घ्या अगोदर गॅलरीमध्ये, आणि मग हा ऑप्शन ऑन केला पर्सनलाइज्ड वॉटरमार्कचा, तर इथून तुम्ही टेक्स्ट ॲड करू शकता किंवा एखादी इमेज आहे जी काय आहे ती गॅलरीमधून तुम्ही घेऊ शकता किंवा डायरेक्ट टेक्स्टही तुम्ही घेऊ शकता. तर मला हे माझ्या व्हिडिओमध्ये नको आहे कोणत्याही प्रकारचं नाव, म्हणून मी तो बंदच करून ठेवतो. हे झालं. त्यानंतर DU रेकॉर्डर आपल्याला डायरेक्ट यूट्यूब लाईव्ह करण्याचीही संधी उपलब्ध करून देतो. ज्यावेळेस तुम्ही लाईव्ह स्ट्रीम करत असता त्यावेळेस तुमचा स्क्रीनवरती वॉटरमार्क काय दिसावा ह्याचं सेटिंग पर्सनलाइज्ड वॉटरमार्क फॉर लाईव्ह स्ट्रीम या ऑप्शनमध्ये असतं. सध्या आपल्याला त्याची गरज नाही, आपण काही लाईव्ह स्ट्रीम करत नाही आहोत, त्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही फारसं काही सांगणार नाही. त्यानंतर अदर्स नावाचा ऑप्शन आहे, याच्यामध्ये फार काही करण्याची गरज नाही, फक्त 2 नंबरचा ऑप्शन आहे लँग्वेज. त्याच्यामध्ये इंग्लिश हा ऑप्शन सिलेक्ट आहे का, लँग्वेज इंग्लिशचं सेटिंग झालेलं आहे का ते पाहायचं. तिथं जर नसेल तर ते इंग्लिश करून घ्यायचं. बाकी खालच्या कोणत्याही ऑप्शनमध्ये फारसा बदल करण्याची गरज नाही आहे. तर हे सर्व सेटिंग्स आपण वेगवेगळ्या सेक्शन्समधले सेटिंग्स आहेत, स्टेप बाय स्टेप करून घेतलेले आहेत. तुम्ही पहिल्यांदा तुमच्या मोबाईलमध्ये DU रेकॉर्डर ॲप इन्स्टॉल केल्यानंतर पहिल्यांदा सेटिंगमध्ये जावा आणि ही सर्व सेटिंग्स सांगितलेली आहेत स्टँडर्ड सेटिंग्स, ते आपल्या DU रेकॉर्डरची करून घ्या आणि त्यानंतरच मग आपल्याला आपला जो काही व्हिडिओ आहे, जो काही स्क्रीन रेकॉर्ड करायचा आहे तो आपण करू शकतो आणि मग आपल्या व्हिडिओची क्वालिटी आहे ती उत्तम प्रकारे येऊ शकते. यानंतरच्या दुसऱ्या भागामध्ये आपण हे सेटिंग झाल्यानंतर दुसऱ्या भागामध्ये आपण प्रत्यक्ष व्हिडिओ किंवा स्क्रीन कसा रेकॉर्ड करायचा याबाबतची माहिती पाहणार आहोत.